गोकुळ सोबत गोकुल। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात आलेल्या 10वी अर्थात शालांत परीक्षेचा सावंतवाडी तालुक्यातून कळसुलकर इंग्लिश स्कूलच्या वेदिका ताटे हिनं 98.40% गुणांसह तालुक्यातून प्रथम येण्याचा मान मिळवलाय। तिच्या या घवघवीत यशानंतर कुटुंबियांसह शाळेच्या शिक्षकांनी तिचं तोंड गोड करत अभिनंदन केलंय। पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात। कळसुलकर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक NP मानकर आणि शिक्षक वर्गाकडून वेदिकाचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले। कुटुंबियांनी पेढा भरवत तिच्या या यशाचं कौतुक केलंय। यावेळी वेदिका आणि मुख्याध्यापक NP मानकर यांनी कोकण सात लाईव्हशी संवाद साधला। चांगल्याच आहेत, कारण मेहनत घेतलेली असं वाटतंय त्याचं सार्थक झालंय, आनंदच होतोय। मी आता कॉलेज करणार आहे आणि त्याच्यात सायन्स स्ट्रीम निवडते आणि पुढे इंजिनिअरिंग करणार आहे असं ठरवलंय। त्यांच्या सगळ्या नातेवाईकांचे फोन वगैरे आले तर चांगलंच वाटलं, कारण चांगली पर्सेंटेज मिळाली म्हणून। हो, मी कुठेही क्लास न लावल्यामुळे मला घरातच करावं लागायचं आणि घरात प्रायव्हसी मिळाली मला घरच्यांकडनं, तो खूप सपोर्ट होता त्यांचं। नेहमीच मला कोणताही डिसिजन घेतला की त्यांची मला सपोर्ट मिळतो आणि पुढेही ते तसेच करत राहतील असं मला विश्वास आहे। माझ्या आईवडिलांना आणि शिक्षकांना, आईवडिलांना जास्त श्रेय जाईल। यावेळी कळसुलकर इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक NP मानकर, कळसुलकर इंग्लिश स्कूलचे शिक्षक SP कुलकर्णी, SU बांदेलकर, MM कदम, वेदिकाचे वडील संजय ताटे, आई सायली ताटे, बहीण निधी ताटे आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।